तुझी झळक वेगळी श्रीवल्ली. अरे वरून अरे अरे मला एसटीवर एक आठवलाय. हा बुक आहे तो. अरे पोलीस आल्यावर स्पायडरमॅन होता रे. हा मग अरे मग पोलीस आल्यावर स्पायडरमॅन होता तर तू इस्त्री लाव तुझ्या. तू आयर्न मॅन होशील बघ. मग उडशील बघ आयर्न मॅन सारखं झिंग झिंग. चल झूठा. काय रे काय झालं? तू बघ ॲव्हेंजर मधला आयरन झालो. मेलो नसेल ना आयर्न मॅन. झालंच काय ते आयरन मॅन. आता जा नसेल पुढं झिंग झिंग. मेलो जो सांगणार इस्त्री लावल्यावर आयरन मॅन होता.